नारायण राणे हे भाजपाचे खासदार आणि कोकणातील प्रभावी नेते आहेत. अवघ्या महाराष्ट्राचं राजकारण ज्या नावावर चालतं त्या नावाला मालवणातच डावलण्याचा निर्णय हा फक्त प्रदेशाध्यक्षांच्याच निर्णयावरच असू शकतो. त्या सगळ्या निवडणूक प्रचारात खासदार नारायण राणे या अंतर्गत कुरघोडीच्या राजकारणानं अस्वस्थ झाले. या अवघा जिल्हा जाणून होता आणि मालवणातही राणे समर्थकांच्या त्या नाराजीला आमदार निलेश राणे यांनी वाचा फोडली. केवळ वाचा नाही तर राष्ट्रीय पक्षाचा मी प्रदेशाध्यक्ष हा अहंकारही उद्ध्वस्त केला. राणेंचे हनुमान म्हणून ज्यांची ओळख आहे त्या दत्ता सामंत यांच्या साथीनं एका जबर योद्ध्यासारखे निलेश राणे कार्यकर्त्यांसाठी ही निवडणूक लढली. निलेश राणेंच्या लढाईतून मालवणात राणे पॉवर अधोरेखित झाली आहे हे कुणीच नाकारून चालणार नाही. सिंधुदुर्गात भाजपाच्या अंतर्गत गोटात असं म्हटलं जातं की राणेला साईड ट्रॅक करणं हे राज्य नेतृत्वाचं धोरण होतं, ज्याचा परिणाम मालवणात दिसला आणि मालवण भाजपाच्या हातातून दिसलं. दुसरीकडे महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रीपद आणि सिंधुदुर्गचं पालकमंत्रीपद भूषवणारे नितेश राणे यांचं वाढतं महत्व कमी व्हावं या उद्देशानं कणकवलीत संदेश पारकरांच्या शहर विकास आघाडीला सर्वच प्रकारची ताकद आणि रसद पुरवणारी यंत्रणा सुद्धा राज्यस्तरावरूनच कार्यान्वित झालेली. ज्यात कणकवलीचे नगराध्यक्ष पद सुद्धा भाजपाच्या हातातून गेले. दुसऱ्यासाठी आपण जेव्हा खड्डा खोदतो तेव्हा त्या खड्ड्यात आपल्या सहित आपली संघटना सुद्धा घेऊन आपण पडतो, याचं हे ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल. सिंधुदुर्गात राणेंनी भाजपा संघटना वाढवली, पण आता काळाच्या ओघात काहींना राणे व्हायची स्वप्न पडू लागली. बरं, ही स्वप्न संघटना वाढीस हातभार लावणारी ठरणार असतील तर त्याचं स्वागतच होतं. पण या नगर पंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणूक निकालातून एक स्पष्ट झालंय, राणेंशिवाय सिंधुदुर्गात भाजपा 100% होणं केवळ आणि केवळ अशक्य आहे.